राम राम मंडळी, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कुस्ती मल्लयुद्धाच्या युट्यूब चॅनल वरती आणि फेसबुक पेज वरती। तर आज आपण एक नवीन डाव पाहणार आहे, ग्रीप पकडून डाक मारणे। हा डाव बराच जुन्या काळापासून पालनकी म्हणजे मारला जातो, खास करून फ्री स्टाईल ग्रीको रोमन दोन्ही प्रकारांमध्ये हा चालतो, कारण की या डावामध्ये पायांचा उपयोग केला जात नाही, म्हणजे पाय अडकवायला वगैरे उपयोग केला जात नाही, त्यामुळे हा डाव दोन्ही प्रकारांमध्ये चालतो। जुदोमध्ये हा डाव चालतो कपडे पकडून, तर अशा प्रकारचा हा डाव आहे। चला मग आपण पाहूया हाताची ग्रीप पकडून डाक मारणे। डाक या डावाच्या प्रात्यक्षिकासाठी आहेत ऋषिकेश खाटपे पहिलवान, तर त्यांच्यावर आपण पाहूया ग्रीपची डाक कशा पद्धतीने मारले जाते। कुस्ती चालू झाल्यानंतर कुस्तीमध्ये एकदम अटीतटीचा ज्यावेळेस मुवमेंट येईल, ज्यावेळेस आपल्याला कुस्ती आपण हरतोय किंवा जिंकतोय अशा परिस्थितीत येईल किंवा सुरुवातीला हा डाव मारला जाऊ शकतो, त्याच्याकरता आपल्या एक हात त्याच्या बगलीत न टाकून दुसरा हात मान्यावर न अशा प्रकारे घेऊन त्याची ग्रीप घ्यायची, त्याची मान आपल्या एका बाजूला काढायची, आपल्या मानेला मान टेकून पूर्ण ग्रीप फिट करून त्यानंतर त्याला एका साईडला ओढायचं, म्हणजे त्याचा बॅलन्स डिसबॅलन्स झाला की आपली कंबर आतमध्ये घालायची। कंबर आतमध्ये घालताना आपल्या ह्या पायापाशी दुसरा पाय घ्यायचा, कंबर आतमध्ये घातल्यानंतर ना फिरून कंबरेने पुश करून उचलायचं, उचलताना हा पायापाशी हा दुसरा पाय आला आपले टाच उचलायचे, आपले टाच उचलल्यानंतर ना आपले टाच उचलल्यानंतर त्याचा जमिनीचा कॉन्टॅक्ट तुटला जातो अशा प्रकारे, मग ते डाक व्यवस्थित बसते। काही छोटे छोटे प्रकार आहेत ते डाक येतले, तशा प्रकारे आपण ती डाक एकदम सक्सेस करू शकतो। परत एकदा बघा, सुरुवात आपला हात इकडनं ग्रीपला, दुसरा हात वरनं ग्रीप, त्याची मान लॉक आपल्या डोक्याने, त्यानंतर त्याला थोडासा डिसबॅलन्स करून आपल्या ह्या पुढच्या पायापाशी दुसरा पाय घ्यायचा, मग कंबर आतमध्ये अशा प्रकारे, परत पायाचा डिफेन्स एक पाय पुढे एक पाय मागे, म्हणजे त्याला फिरून वरती येता येत नाही, फिरण्याचा प्रयत्न मारायचा अशा प्रकारे फिरता येत नाही। ह्या डावावरती पहिलवान ट्रिपल महाराष्ट्र श्रीनर सिंग यादव हे ट्रिपल महाराष्ट्र होऊन त्याच्यावर वर्ल्ड चॅम्पियन होते, वर्ल्ड चॅम्पियन ते ह्या एका डावावर झाले, हरणारी कुस्ती जिंकली त्यांनी ती ह्या एका डावावरती। त्याच्या एक क्लिप आपल्या कुस्ती मल्लयुद्धाच्या युट्यूबवरती टाकलेले आहेत, तेही तुम्ही पहा आणि कशा प्रकारे हा डाव आहे ते समजून घ्या। हा डाव दोन्ही बाजूने मारता येतो, आता आपण हा डाव्या बाजूने केला तसंच तो उजव्या बाजूने करता येतो, सेम पोझिशन सेम ग्रीप सेम आतमध्ये कसं आहे कंबर वाढायचे दोन्ही पाय जवळ आणि सोप्पा डाव आहे, फक्त त्यातल्या छोट्या छोट्या टेक्निकल गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर नवोदित मल्लांनाही हा डाव चांगल्या प्रकारे मारता येऊ शकतो अशा प्रकारचा डाव आहे। तुम्ही नक्की प्रयत्न करा तुमच्या कुस्ती आखाड्यामध्ये हा करण्याचा आणि आम्हाला कळवा की हा डाव तुम्हाला कसा वाटला। धन्यवाद। सबस्क्राईब करा कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल आणि त्याचबरोबरचे बाजूचे बेल आयकॉन चिन्ह। आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहू शकता।